सोलकडी काका तुम्ही तसेच थांबा, ए तुम्ही दोघं पण या ना। चल बरं, बाकीच्या फॉर्मॅलिटीज आपण उद्या सकाळी करू। अल्कोहोलिक मला नाही, मॅनेजर पाहिजे, मी आपला साधा आचारी। इतक्या लवकर होईल सगळं फायनल? या या, जस्ट अ सिग्नेचर टुमॉरो अँड युअर होमस्टे विल बी लिस्टेड। ग्रेट, चला बाय बाय बाय। 5 वाजले, थांबलो होते तुमच्या फोटो पाय, बाय भुकेले असात, मुहूर्त हुकलो ना, मानगुटीवर बसात। हो, लक्ष्मी काकीला भुकेले ठेवलं तर नक्की मानगुटीवर बसेल। सतत कॉमेडी, हा तुमका श्राद्ध नाही करूचा, तुमचे तुम्ही पुढारी। पण आज सर्व पितरी अमवाच्या पितृ पंधरवडो संपतात, तुमका सांगताय या 15 दिवसात गेल्लो माणूस भेटता। धंद्याचे वार्ता करूचे नसतात, मिठाचो खडो पडता, पण ऐकशाल तर शपथ। उकेल्या पोटी मी जरा जिभेचं लगाम सोडूनच बोललंय, सॉरी। हा वरद, करशील असं माझ्यासाठी उपास वगैरे? होईच नाही, मला हवी आहेस तू मानगुटीवर बसायला। वा, अगदी उमाताईंच्या हातची चव, सुनबाई सुग्रण। हा छान झाले की, अगदी उमाताईंची चव असा। पुरुषात बसून जेवते, पुरुषी कपडे घालते, गडी माणसासमोर नवऱ्याला चापटवते, आणि कार्ट्याला ही मानगुटीवर बसायला हवी आहे, हडळमेली। तिनसाना भूताकथाचे गोष्टी करायचे नाही, ते नवीन पोरीपेक्षा तुझ्या पोरा कक्कल शिकवा दे, ऐकत नाही म्हणजे काय, ऐकाकच होयो। बरोबर आहे, बघा भाई कायता, आज शेवटचं मुकवा। हो, आज जमेल मला। बोला मॅडम। हा मॅम, झोपेत पण तिचं ऐक, माझ्याकडे लक्ष देऊ नको, बायकोच्या ताटाखालचं मांजर। वरदला माहितीये तुम्ही जिवंत? तुला मी दिसते? आता नको उठवूस त्याला। काय ग, पाणी प्यायला उठले, पाणी प्यायला उठले, पाणी प्यायला। कळलंय ना, मग परत कशाला तडमडते? क्युरिओसिटी डोंबल, 15 दिवस झाले तो घाबरतोय का बघतीये, त्याचं लक्षच नाही। तुझ्यावर प्रयोग केला तर आली लगेच मागे मागे, मला मेलीला कुणी घाबरतच नाही। असं मनाला नका लावून घेऊ, रिअल लाईफ मध्ये भेटले असते त्यापेक्षा खूप जास्त घाबरली आहे मी आत्ता। पण म्हटलं शेवटी वरदची आई, आपल्या माणसाला काय घाबरायचं। तुम्ही घराच्या व्यवहारामुळे चिडलायत,
ना? मग 3 वर्षांनी कार्टा आला, थेट नवीन सून घेऊन वाटलं माझं श्राद्ध घालेल, माझी मेलीची सुटका होईल. उलट घराचे व्यवहार करून घोरतोय निर्लज्ज. बापावर गेलाय कुंभकर्ण. त्याला दिसत नाही मी, तुलाच कशी दिसते काय माहीत. 18 फेब्रुवारी 1990 ज्याच्यासाठी 4 बाळणपण सोसून हा वंशाचा दिवा उजळवला ना, माझ्या चितेला अग्नी द्यायला आला नाही. आता शास्त्रानुसार ज्याच्यामुळे मी अडकली आहे त्याला दिसलेच पाहिजे. करेक्ट आहे. थांब, मी बघायला लावते त्याला. माझ्यापेक्षा तुझाच धाक बाई. एवढा जुना गडी आमचा पाघडला, आता काय खानावळ सुरू होणार. 100 लोकांकडनं कौतुक करून घ्या सुग्रण म्हणून. तसं नाही काकू, वरच शेफ काका इतके जुने आचारी. प्रेशरमध्ये चांगली झाली असेल सोलकढी. मला स्वयंपाकच येत नाही हो, अनाथ होते ना, कोण शिकवणार. मग सोलकढी कुठून शिकले? यूट्यूब व्हिडिओज. असं दुसऱ्याच्या तयारीमध्ये 2 चिमूट मीठ घालायचं म्हणजे सगळ्यांना वाटतं समोरच्याचा मिठाला हात उजवाय. मग तू साधा मिटकूट भात जरी कालवलास ना तरी म्हणतील सुग्रण आहे. बघू तुझी सोलकढी. चांगली आहे. अजून चांगली होऊ शकते. कशी? साखरवलेली आमसुलं. तुम्हाला भूत होणं नाही जमायचं. करू श्राद्ध पुढल्या वर्षी. अगं कशाची तरी भीती वाटते का तुला? वाटते ना, तुमच्या मुलाची. काय करतो? तसलं काही नाही, तो होमस्टेचं फूड मॅनेज करणारे म्हणतोय खरं, पण इथे आल्यापासून साधा चहा नाही प्यायला त्याच्या हातचा. आणि मला स्वयंपाक शिकवायचे खूप प्रयत्न झालेत मजेत मजेत. याला काय घाबरतेस? तिकडे हॉटेलमध्ये तुझ्या हाताखाली काम करणाऱ्यांवर ओरडत असशील ना तू. नवऱ्याशी थोडी असं वागणार. प्रेमात पडून लग्न केलंय ना तुम्ही, मग सांग त्याला, भांड त्याच्याशी. आम्ही भांडलोच नाही होत कधी. आमच्यात काही फाटलं तर कोणी मोठं नाही आहे ना समजूत काढायला. पण मग असंही वाटतं, माझी एवढी मोठी मॅनेजमेंटची डिग्री, मी माझंच घर मॅनेज करायला नाही घेतली आहे ना. काय वाईट, कमावशील तरी. आम्ही फुकटात केलं, मला तर कधी आवडलं नाही. मला पण नाही आवडत कुकिंग वगैरे. मग कशाला तडमडते स्वयंपाकघरात? वाटलं सून म्हणून राहिले तर घर घरासारखं वाटेल ना. सासर वाटतंय ना माहेर, ऑफिस वाटतंय. इतर वरदनी सगळ्यांच्या विरोधात माझ्यासारखीशी लग्न केलंय, त्याला असं नको वाटायला की उगाच. काय भुसकाट भरलंय तुझ्या डोक्यात? अगं सून बनून घर घरासारखं वाटेल का हे सगळं त्याच्याशी बोललीस? त्या लक्ष्मीच्या नादाला लागून वरदच्या मागे लागले होते. तुला अक्कल शिकवायला पाहिजे होती. लक्ष्मी काकी पण आहेत. पहिल्या पितृपक्षात वाटलेलं चिखलोलीचं तुम्ही कधी येणार, कधी माझं श्राद्ध घालणार आणि कधी मला मिळालेल्या मुक्ती मिळणार. कोविडमध्ये आमचे जॉब्स गेले तेव्हा वरदनी चेंज ऑफ पेससाठी मला इथे आणलं. म्हणाला होमस्टे चालवू, इथेच राहू. मलाही वाटलं अडकल्यासारखं. गेल्या 3 वर्षात जेव्हा जेव्हा पितृपंधरवड्यात इथे आले ना तेव्हा कुठे हे घर मला माझं वाटलं. मोकळं मिळालं ना, कुठल्याही खोलीत तपकी रोडायची. तुमच्याशी बोलून वाटतंय मला घरासारखं. ऍक्च्युली लग्नाआधीपासूनच भेटायचं होतं मला तुम्हाला, पण कोण कसं काय रिॲक्ट करेल म्हणत वरद नुसतं पुढे ढकलत राहिलं आणि मग अचानक तुम्ही टपकलात. बरं झालं भेटली नाहीस ते अग्गाओ सिगरेट बास, त्यातून अनाथ असं छळलं असतं ना मी तुला. आता काय फरक पडतो. उमा चल लवकर, जाऊची वेळ झाली. खय फिरत असते हडीचे पाटसून. अय्या ऐकू आलं की मला. लक्ष्मी काकी
हो ना? होय, तिथं बसली आहे. वो उमा ये हाय काकी. ओके बाय. या पायाळू असं की काय? हा बहुतेक. काकी, काका तुमची खूप आठवण काढतात. तुमचा मुलगा पण आला नव्हता का? माझं झील म्हणजे तुझं घो नाय. माझं झील इलो कार्याक, पण माझं जीव आता माझ्या म्हाताऱ्यात अडकलो. पण मग उमा काकू? हय सर, सगळा उलटाचा. माकाच कळत नाही कशा अडकला हे. आता मला भेटायचं होतं ना त्यांना. कसं असतं इथे अडकणं? असं नाधड इथे नाधड तिथे. सासरा करावल्यासारख्या. पण तू चंटस, आत्ताच मेलेल्या सासूबरोबर बारक्या चड्डीमध्ये सिगरेट ठोकते. आमचा जन्म गेला चोरून तपकिरी ओढण्यात, म्हणून माझा जीव त्या तपकिरीच्या डबीत अडकलेला असणार. पण हा खाय तो डबो. ही काय? अरे देवा, विसरले कवर. गे बाय, विसरलंच कशी? जा घेऊ नये जा आधी. आई, असू दे असू दे. काय सांगू? मनासारखी जग. आपलंच घर समजून राहा. काय गेला अंधार निजून आली पहाटेला जाग. काळ्या मातीच्या कुशीत जसा उगवला कोंब. वर्द आई रियली वर्क हार्ड. पोस्ट कोविड आय स्टील वॉन्ट टू वर्क ॲट अ हॉटेल. होमस्टे इज युअर ड्रीम. आय सपोर्ट, बट हे माझं पहिलं घर आहे. माय प्लेस ऑफ रेस्ट इन पीस. मला बिझनेस नाही करायचा इथे. कंद भुईत कोंडला त्याला जगण्याचं भान. तरारून आला वर त्याच हिरव निशान. डोई आकडा टोचता त्याला नेमका काढिला. घट्ट अंबाड्याचा पिळ झाला हलके मोकळा. फुल बुट्टीच लुगड देवनी सवी झाडाला. सडांगणी सांडला गंध गगनी दाटला.